शेतकऱ्याच्या विविध समस्येला घेऊन राष्ट्रवादीचे युवा नेता आमदार रोहित पवार यांनी पुणे येथून युवा संघर्ष यात्रा चालू केली. या दरम्यान गावागावात भेटी देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. या यात्रेचे वर्धा जिल्ह्यात 6 डिसेंबरला आगमन होणार असून नागपूर येथे 12 डिसेंबरला यात्रेचा राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांच्या वाढदिवशी समारोप होणार आहे. त्याचवेळी विविध मागण्यांचे निवेदन सरकारला देण्यात येईल. यावेळी शरद पवार हे उपस्थित राहणार आहे अशी माहिती आज पत्रकार परिषदेत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली. आदरणीय शरद पवार साहेब नागपूरला येणार आहे आणि नागपूरला दुपारी 3 वाजता जे नागपूरचं जे झीर माहिले त्या ठिकाणी जी आमचे तरुण आमदार रोहित पवार यांची जी संघर्ष यात्रा जी निघालेली आहे त्या यात्रेचा 12 डिसेंबरला दुपारी 3 वाजता पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये समारोप होणार आहे. ही संघर्ष यात्रा जी निघाली आपल्याला माहित आहे की 24 ऑक्टोबर पासून ही संघर्ष यात्रा निघाली. 800 किलोमीटर ही संघर्ष यात्रा आमदार रोहित पवार यांनी सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकारी चालत चालत त्यानिमित्तानं नागपूरला पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी पवार साहेब त्याचा समारोप करणार आहे आणि तिथे राज्य शासनाला जे काही महाराष्ट्रासमोर जे अनेक समस्या आहेत त्या बाबतीत निवेदन सुद्धा देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे 12 डिसेंबर म्हणजे पवार साहेबांचा वाढदिवस आणि पहिल्यांदा पवार साहेब स्वतःच्या वाढदिवसानिमित्तानं तिथे येत आहे. वाढदिवसात आम्ही काही अलग असा कार्यक्रम करणार नाही कारण की मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलन जी परिस्थिती आहे पण तरी पण लोकांची इच्छा असेल वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा साहेबांना कुठेतरी अलग भेटून द्याव्या जे थांबले असतील तिथे त्या पद्धतीनं वाढदिवस सुद्धा पवार साहेबांचा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्याच्या पूर्वतयारीसाठी आम्ही संपूर्ण सर्व सहकारी खेळलेलो इथे आमच्याबरोबर जे संघर्ष यात्रेचं संपूर्ण विदर्भाचं बाबतीत जे संपूर्ण काम पाहतात ते आमचे रविकांत जीवरपे डॉक्टर जोगदंड हे सुद्धा इथे आलेले आहेत आणि आपल्याला माहित आहे की जे काही महत्वाचे प्रश्न आज महाराष्ट्रासमोर आहेत पहिली गोष्ट तर 7 डिसेंबरपासून अधिवेशन चालू होणार आहे. 7 डिसेंबरपासून अधिवेशन चालू आहे तर फक्त 10 दिवस अधिवेशन आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात विदर्भातील किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे. आपल्या वर्ध्याच्या बाजूला असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2.5 वर्षामध्ये 460 आत्महत्या झाल्या आणि इतक्या मोठ्या प्रमाणात इतके ज्वलंत प्रश्न असताना त्याची व्यवस्थित चर्चा झाली पाहिजे, त्याच्या लोकांचे मत ऐकून घेतले पाहिजे, सूचना ऐकून घेतल्या पाहिजे आणि त्याबद्दल निर्णय घेतला पाहिजे. या दृष्टीनं हे अधिवेशन फक्त 10 दिवसाचं जे शासनाने घेतलेलं आहे त्याचा आम्ही विरोध करतो. हे अधिवेशन कमीत कमी 1 महिना तरी राज्य शासनाने घ्यावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आमची मागणी आहे.